श्री स्वामी सांगतात, तुम्हाला पैशाची अडचण कधीच पडणार नाही. पैसा ही एक अशी वस्तू आहे की जी कितीही असली तरी कमीच वाटते. प्रत्येक मनुष्याला वाटते की त्याच्या धनसंपत्तीमध्ये कधीही कमतरता येऊ नये, परंतु जीवनातील चढ-उतारामुळे हे होऊ शकत नाही. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात कधी पैशाची अडचण भासू नये आणि लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहावी, त्यासाठी खाली काही उपाय सांगितले आहेत. हे केल्याने घरामध्ये पैशाची अडचण भासणार नाही. गुरुवारी पुष्प नक्षत्रा दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रुमालात ठेवा. हळदीत रंगवलेला ₹1 त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. असे दररोज करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते. धन प्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा आणि एक लवंग अर्पण करा. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. 11 कवड्या शुद्ध केसरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा. त्यामुळे धन येत राहते. रात्री 10 नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसा. समोर तेलाचे 9 दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या. त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने धन लाभ होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.